हॅलो एव्हरीवन, दिव्या स्पीक रेसिपी या चॅनल मध्ये तुमचं खूप खूप स्वागत। तरी आज आपण रव्याचे मऊसूत असे गुलाबजाम बनवणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी लागणारं साहित्य बघू। 1 वाटी बारीक रवा, 1 वाटी दूध, 2 चमचे आपल्याला तूप लागणार आहे, 2 चमचे साखर, 2 चमचे मैदा आणि 1 मोठा चमचा मिल्क पावडर। आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ऍड करूया रवा। यामध्ये आपण ऍड करणार आहोत मैदा, मिल्क पावडर आणि 1 मिनिट भरासाठी हे संपूर्ण मिश्रण फिरवून घेऊ। या पद्धतीने फक्त आपल्याला मिक्सर मधून हे फिरवून घ्यायचं आहे। आता इथे मी एक पॅन घेतला आहे, पॅन मध्ये ऍड करूया दूध आणि यामध्ये आपण ऍड करणार आहोत साखर आणि दुधाला छान अशी उकळी काढून घेऊ। दुधाला इथे छान अशी उकळी आली आहे। आता आपण यामध्ये ऍड करूया 2 चमचे तूप आणि यामध्ये आपण ऍड करणार आहोत मिक्सर मधून फिरवून घेतलेला रवा आणि याला छान असं मिक्स करून घेऊ। इथे मी संपूर्ण रवा 1-2 मिनिट छान असा मिक्स करून घेतला आहे। आता याचा छान असा गोळा झाला आहे। आता आपण याला झाकून लो फ्लेम वरती 5 मिनिट आपण याची वाफ काढून घेऊ। 5 मिनिट झाले आहेत, छान अशी वाफ बसली आहे। तरी आता आपण गॅस बंद करू। मिश्रण आपलं थंड होते तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊ। त्यासाठी इथे मी घेतला आहे 1 वाटी पाणी आणि यामध्ये आपण ऍड करणार आहोत 1 वाटी साखर आणि संपूर्ण साखर आपण विरघळून घेऊ। पाकाला छान अशी उकळी आली आहे आणि संपूर्ण साखर सुद्धा विरघळली गेली आहे। आता आपण यामध्ये ऍड करूया 2 ते 3 हिरवी वेलची आणि फक्त 2 मिनिट आपण पाक हा शिजवून घेऊ। 2 ते 3 मिनिट पाक इथे शिजला गेला आहे। तरी आता आपण गॅस बंद करू। एका साइडला इथे पीठ सुद्धा छान असं थंड झालं आहे। तरी याला आता आपण मळून घेऊ। छान असं 5 ते 7 मिनिट आपण याला मळून घेणार आहोत, जेणेकरून याचा छान असा गोळा होईल। या पद्धतीने पीठ आपल्याला थोडंसं कोमट असतानाच मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान असं एकजीव होतं। संपूर्ण पीठ इथे मी मळून घेतलं आहे। तरी आता आपण याचे गोळे बनवून घेऊ। या पद्धतीने आपण सगळे गोळे बनवून घेऊ। इथे मी सगळे गोळे बनवून घेतले आहेत। एका साइडला कढईमध्ये इथे मी तेल सुद्धा गरम होण्यासाठी ठेवलं होतं। तेल आता मंद आचेवर तापलं आहे। तरी यामध्ये आता आपण सोडू गुलाबजामुन। गॅसची फ्लेम अगदी आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो फ्लेम वरतीच आपण हे गुलाबजामुन तळून घेणार आहोत। छान असे गुलाबजाम तळले गेले आहेत। मस्त असे फुगले सुद्धा आहेत, छान असा रंग आला आहे। तरी याला आपण काढून लगेचच आपण याला गरम पाकामध्ये ऍड करणार आहोत।
आता हे गुलाबजाम 5 ते 7 तास असेच आपण पाकामध्ये भिजत ठेवू किंवा तुम्ही रात्रभर सुद्धा ठेवू शकता। मस्त असे रवा गुलाबजाम आपले बनवून रेडी आहेत। तुम्हाला गुलाबजाम कधी खावेसे वाटले तर झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे, एकदा जरूर बनवून पहा। रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ मध्ये। थँक यू।